प्रातःवंदन, करदर्शन. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदम, प्रभाते करदर्शनम्. पृथ्वीवंदन. समुद्रवसने देवी, पर्वतस्तनमण्डले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं, पादस्पर्शं क्षमस्व मे. गणेशवंदन. वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्वदा. सरस्वती वंदन. या कुन्देन्दुतुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युत शङ्कर प्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती, निःशेषजाड्यापहा. देवी वंदन. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके, शरण्ये त्र्यम्बके गौरी, नारायणि नमोऽस्तुते. विष्णुवंदन. शान्ताकारं भुजगशयनं, पद्मनाभं सुरेशं, विश्वाधारं गगनसदृशं, मेघवर्णं शुभांगं, लक्ष्मीकान्तं कमलनयनं, योगिभिर्ध्यानगम्यं, वन्दे विष्णुं भवभयहारं, सर्वलोकैकनाथम्. शिववंदन. कैलासराणा शिवचंद्रमौळी, फणींद्रमाथा मुकुटी झळाळी, कारुण्यसिंधू भवदुःखहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. गुरुवंदन. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू, गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात् परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. हनुमान वंदन. मनोजवं मारुततुल्यवेगं, जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं, वातात्मजं वानरयूथमुख्यं, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. भोजन प्रार्थना. वदनी कवळ घेता, नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते, नाम घेता भुकाचे, जीवन करी जीवित्वा, अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे, जाणीजे यज्ञ कर्म. सायं प्रार्थना. शुभं करोति कल्याणं, आरोग्यं धनसंपदा, शत्रुबुद्धि विनाशाय, दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशी पाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. तिळाचं तेल कापसाची वात, दिवा जळू दे मध्यान्रात, घरातली पीडा बाहेर जावो, बाहेरची लक्ष्मी घरात येवो, घरच्या धन्याला उदंड आयुष्य लाभो. Download Moj.